नमस्कार, शुभ संध्याकाळ मित्रांनो. माझं नाव आहे चेतन कोळेकर आणि भटकंती या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. खूप दिवसांनी आज आणि आपण आज आलो सिवूडच्या फ्लोमिंगो नगरीत. तर दिघ्यावरून ट्रेन पकडली डायरेक्ट सिवूड आणि सिवूडला पोचलो. तिथून ऑटोने 20 रुपये घेतले. तर संध्याकाळचा व्ह्यू पॉईंट बघायसाठी, सनसेट बघायसाठी खास हा ब्लॉग बनवतो आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. नवीन अशाच व्हिडिओ बघायला भेटेल. खूप दिवसांनी हा व्हिडिओ येतो आहे, कारण 2-3 व्हिडिओ लगातार कुकिंगचे होते, त्याच्यामुळे वेळ भेटला नाही कुठेतरी. आणि हा नवीन आता एक लेटेस्ट व्हिडिओ येतो आहे. तर व्हिडिओ पूर्णपणे पहा, मधीच कट करून सोडू नका, शेवटपर्यंत पहा. तर चला बघा मित्रांनो, मी तुम्हाला बोललो होतो असा देखाव बघण्यासाठी मी एवढ्या लांबून आलो आहे. खरं तर हे नॅचरल स्पॉट आहे आणि एकदम खतरनाक वाटतं आहे. जसं जसा सूर्य मावळत जाईल तसं सनसेट बघायला एकदम खतरनाक वाटेल. आणि हा समोर दिसतोय ना मित्रांनो, हा फ्लोमिंगो आहे. बघा, बरेचसे इथे मेळावे आहेत. बघा, एकत्र एकजूटपणे राहिलेत. एक नंबर दृश्य वाटतं मित्रांनो. मासा खातच वाटतं. खाऊ काय नाही तर मासा खाणार. बघा मित्रांनो, माझ्या पाठी आहे ना, ते पूर्ण खाडीचा भाग आहे आणि ही खाडी सरळ वाशीला जाऊन पोचते. आणि शक्यतो इथे आलात ना तर शक्यतो उतरू नका, कारण खूप दलदलीचा भाग आहे. आलात तर थोडंसं लांबच राहा. मित्रांनो ना, हे बघा, इथे जाण्यासाठी मार्ग आहे. एक नंबर वाटते, एक नंबर. मोठे मोठे आहेत फ्लोमिंगो. मित्रांनो, हे का कोण कोण ओळखतं ते सांगा, तुम्ही कमेंट करून आठवणी सांगा. हे बघा, मुंबईला शक्यतो आढळतं. मी एका ब्लॉगमध्ये पण टाकलं होतं, मंदिरामध्ये गेलो होतो त्या ब्लॉगमध्ये टाकलं होतं की कमेंट मारून नक्की सांगा. गावच्या ठिकाणी खूप आढळतात. हे बघा, भरपूर आहेत. बघा मित्रांनो, शेंगा बघा किती भरपूर आहेत. शेगलाच्या शेंगा भरपूर झाले. शेगलाची पानं नाही आहेत पण शेंगा भरपूर दिसतात. डांब कोकणामध्ये शक्यतो यांना डांबे बोलतात. हे बघा,
एकदम घडान धरलेला आहे. आवाज बसलेला आहे मित्रांनो, कारण शक्यतो सर्दी झाली होती त्याच्यामुळे आवाज बसलाय. मित्रांनो हे बघा, ही फळं कसली तरी आहेत. सेम आमच्या कोकणामध्ये आमटा दिसतात, पावसातून येतात, पण ही आमटा नाही, दुसरीच फळं आहेत कसली तरी. भरपूर प्रमाणात आहेत. हे बघा, चला पुढे जाऊया. शेवाळ पण भरपूर जमला आहे बघा इकडे मित्रांनो. बायको घेऊन येले हो, बायको कंटाळा. बायको म्हणते खाय आणलंस. तर एकदम जबरदस्त आहे, भन्नाट वातावरण आहे, त्याच्यात काय वादच नाही. बायको तर आपलं नवीन वाटतं. मी पहिलो लग्नाच्या अगोदर ब्लॉग बनवायचो, आता बायको आली तर बायको घेऊन जावं लागतं. हा दुसरा व्ह्यू पॉईंट आहे. एक रस्ता तिकडून गेलाय आणि एक इकडे आहे. एकदम जबरदस्त वाटतंय. तो तिथला आहे ना, तो एक फोटोशूटसाठी व्ह्यू पॉईंट आहे. मित्रांनो हा बघा, लाकडी पूल आहे. शक्यतो येताना सांभाळून या. आहे तसं मजबूत, लाकडी आहे. पावसातून आलात कधी तरी येताना सावकाश या. हे बघा, आता कमी पाणी आहे, पण शक्यतो पावसातून पाणी जास्त असणार इथे. बसून असे नट काढवत खालती